आपण सरसोची भाजी किंवा तिला मराठीत राईची भाजी सुद्धा म्हणतात, त्याची पानं आहेत आणि पालकची पानं असं मिक्स करून ही मी सरसो का साग किंवा सरसो पालक मिक्स भाजी शिकवणार आहे. तर ही भाजी जी सरसोची भाजी आहे तिचे पानं तोडायचे आणि पालकचे पण पानं तोडायचे. त्याच्यानंतर लसूण, ही बेडगी मिरची, हिरवी मिरची असं घ्यायचं. तर मी गॅस ऑन करते आणि स्वच्छ धुवून घ्यायची भाजी. कढईमध्ये ही भाजी टाकते. हे पालकचे पण पानं टाकते. त्यासोबत ही बेडगी मिरची आणि 4-5 हिरव्या मिरच्या आणि 8-10 लसणाच्या कळ्या त्या टाकून घ्यायच्या आणि पाणी टाकायचं. पाणी टाकून झालं की याला जवळपास 20-25 मिनिटं उकळू द्यायचं. फ्लेम मोठी करायची, उकळी येऊ द्यायची आणि थोडं मीडियम फ्लेम करून त्याला उकळू द्यायची. यावर झाकण ठेवायचं. पण उकळले होते ते गार झाल्यानंतर मिक्सर मधून याचं वाटण करून पेस्ट काढलेली आहे आपल्या उकळलेल्या पाण्याची. ही अशा प्रकारे होती. त्याच्यानंतर पॅन मध्ये तेल टाकले, ते गरम झालेले. त्यात आपण लसूण टाकू. लसूण थोडंसं लालसर झालं त्यानंतर कांदा टाकायचा. त्याला लालसर होऊ दे. सरसोची भाजी ही थंडीसाठी छान असते आणि ती थंडीतच मिळते, त्यामुळे ती खायला पाहिजे. त्याच्यासोबत मक्याची रोटी पण करतात, पण मी करणार नाही आहे कारण की आता खूप वेळ झालेली आहे, त्याच्यामुळे साधीच चपाती करणार आहे. आता हे लसूण लाल झाले, त्यात आपण कांदा टाकूया आणि या कांद्यासोबतच अदरक आणि याला शिजू देऊया. आपला कांदा झालेला आहे. त्यात आपण थोडं चुटकीभर हिंग टाकतो. हिंगामुळे थोडं स्वाद येतो. त्याच्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकतो. त्याला थोडं परतवलं. त्यानंतर अर्धा चमचाच तिखट टाकूया, कारण आपण त्याच्यात लाल मिरची, हिरवी मिरची पण टाकलेली आहे, त्यामुळे तिखट जरा कमीच टाकायचं. परत व्यवस्थित गॅस कमी करायचा. हे वाटलेलं मिश्रण थोडी परत थोडं परतलं की त्यात स्वादानुसार मीठ टाकायचं. जेव्हा आपण पाणी शिजवतो तेव्हा सुद्धा मीठ टाकता येतं थोडंफार. त्याचा अंदाज बघूनच आपण हे चवीनुसार मीठ टाकायचं आणि परतायचं छान. हे एक दिवस झालं व्यवस्थित. त्यात थोडं कॉर्नफ्लॉवर टाकायचं, मक्याचं पीठ टाकायचं आणि त्याला पण एकजीव फ्लेम स्लो ठेवायची. थोडंफार
परतून झालं की ही भाजी तयार झाली. तुम्ही मक्याच्या रोटीसोबत खा, साध्या चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, तुमची इच्छा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.